हाय फ्रेंड्स, मी तेजश्री आणि आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर त्यासाठी इथे मी 6 इंचाचा केक टिन घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे। आणि इथे मी चॉकलेटचं 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि गरजेपुरतं पाणी घातलेलं आहे। आणि आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे याला। तर तुम्ही बघू शकता मिक्स केल्याच्या नंतर आपलं बॅटर जे आहे ते अशा प्रकारे तयार झालेलं आहे। आणि आता हे बॅटर आपण केकच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत अशा प्रकारे आणि त्याला व्यवस्थित असे 3 ते 4 वेळा टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील एक्स्ट्राची हवा जी आहे ती निघून जाते व आपला केक जो आहे तो एकसारखा व्यवस्थित बेक होतो। तर आज आपण हा केक जो आहे तो कढईमध्ये बेक करणार आहोत। तो कढईला मी आधी 10 मिनिटं फुल गॅसवर प्रीहीट करून घेतलेलं होतं आणि आता आपण याच्यामध्ये एक स्टँड ठेवणार आहोत अशा प्रकारचा। तुमच्याकडे जर स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटी किंवा एखादी खोलगट प्लेट जरी ठेवली तरीही चालेल। आणि आता आपण याच्यावर आपलं केकचं भांडं ठेवून याला झाकून सुरुवातीला 10 मिनिटं फुल गॅसवर आणि शेवटचे 30 मिनिटं लो गॅसवर होऊ देणार आहोत। तर 30 मिनिटं झालेली आहेत। आपला केक बेक झाला की नाही आपण चेक करूया। तर तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे तो छान असा बेक झालेला आहे। तर आता आपण याला एका काडीच्या साहाय्याने चेक करून पाहूया अशा प्रकारे। तर तुम्ही बघू शकता काडीला काही सुद्धा लागलेलं नाहीये, म्हणजे याचा अर्थ आपला केक जो आहे तो व्यवस्थित असा बेक झालेला आहे। आणि आता आपण याला बाहेर काढून 2 घंटे थंड करून घेणार आहोत। तो 2 घंटे झालेले आहेत। आपला केक जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे। तर तुम्ही बघू शकता तो खूप छान असा सॉफ्ट झालेला आहे। आणि आता आपण याला 3 लेअरमध्ये कट करून घेणार आहोत। तर कट करण्यासाठी इथे मी ब्रेड नाईफचा वापर केलेला आहे। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दोऱ्याने सुद्धा त्याला कट केलं तरीही चालेल। तर अशा प्रकारे आपले 3 लेअर जे आहेत ते व्यवस्थित अशा कट करून झालेले आहेत। आणि आता आपण आपली जी पहिली लेअर आहे त्याच्यावर शुगर सिरप लावणार आहोत। तर शुगर सिरप तयार करण्यासाठी मी 2 चमचे साखर घेतली होती आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून पूर्ण साखर जी आहे ती पाण्यामध्ये विरघळून शुगर सिरप जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं लेअरवर पसरवलेलं आहे अशा प्रकारे। आणि आता आपण याच्यावर व्हिप क्रीम लावणार आहोत। तर इथे मी व्हिप क्रीम तयार केल्यानंतर त्यामध्ये चॉकलेट गनाश मिक्स करून व्हिप क्रीम आणि चॉकलेट गनाशला परत एकदा बीट केलं होतं। तर व्हिप क्रीम कशी तयार करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, किंवा चॉकलेट गनाश कसं तयार करायचं याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता। तर अशा प्रकारे मी आपल्या पहिल्या लेअरला जे आहे ती व्यवस्थित अशी व्हिप क्रीम जी आहे ती लावून घेतलेली आहे। आणि आता आपण याच्यावर आपली दुसरी लेअर जी आहे ती ठेवून घेणार आहोत। तर दुसरी लेअर जी आहे ती ठेवून झालेली आहे आणि आता आपण यावर देखील शुगर सिरप जे आहे ते लावून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला ती स्टेप पुन्हा रिपीट करायची आहे। आधी शुगर सिरप लावून घेणार आहोत आणि पुन्हा व्हिप क्रीम लावून घेणार आहोत। तर फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत नेहमी सिंपल किंवा खूप छान असे किंवा एकदम साध्या व सोप्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे जे व्हिडिओ आहेत केकचे ते शेअर करत असते। तर तुम्ही बघू शकता आपल्या दुसऱ्या लेअरला सुद्धा व्हिप क्रीम लावून झालेली आहे आणि याच्यावर आता मी आपली तिसरी लेअर जी आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि त्याला देखील व्यवस्थित असं शुगर सिरप लावून घेतलेलं आहे। आणि आता आपण याच्यावर व्हिप क्रीम लावून आपल्या केकला पूर्ण क्रीमने कव्हर करून घेणार आहोत। तर इथे मी वरती क्रीम लावण्यासाठी फक्त व्हाईट कलरची व्हिप क्रीम घेतलेली आहे, यामध्ये चॉकलेट गनाश ॲड केलेलं नाही आहे। जर तुम्हाला पूर्णपणे चॉकलेट गनाश किंवा चॉकलेट क्रीमने केक कव्हर करायचा असेल तर तुम्ही तसाही केला तरीही चालेल, पण मी इथे वरतून व्हाईट कलरने केकला कव्हर केलेला आहे। आणि आता आपण केकला फिनिशिंग करणार आहोत। तर इथे मी केकला फिनिशिंग करण्यासाठी पॅलेट नाईफचा वापर केलेला आहे। जर तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही याऐवजी एखादा पत्ता किंवा एखादं कार्ड जे असतं ते वापरलं तरी चालेल, त्याने सुद्धा केकला व्यवस्थित अशी फिनिशिंग करता येते। तर इथे आपल्या केकची फिनिशिंग जी आहे ती झालेली आहे आणि इथे मी चॉकलेट गनाश घेतलेला आहे। तो चॉकलेट गनाशचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता। आणि आता हे चॉकलेट गनाश आपण केकवर टाकणार आहोत अशा पद्धतीने आणि त्याला व्यवस्थित असं केकवर पसरवून घेणार आहोत।
तुम्ही अशा पद्धतीने पसरवलं तरीही चालेल. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही पॅलेट नाईफने अशा पद्धतीने जरी पसरवलं तरीही चालेल. तर आता आपलं चॉकलेट गनाश जे आहे ते व्यवस्थित असं पसरून झालेलं आहे. आता आपण केकच्या खालच्या साईडने बॉर्डर काढणार आहोत. तर त्यासाठी इथे मी M1 हे नोझल वापरलेलं आहे आणि आपण चॉकलेटची जी क्रीम तयार केली होती व्हाईट क्रीममध्ये चॉकलेट गनाश टाकून, तीच क्रीम इथे डिझाईनसाठी वापरलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण केकच्या खालच्या साईडने छान असे छोटे छोटे फ्लावर काढून घेणार आहोत. आपण नेहमी छोटी बॉर्डर काढतो, पण म्हणलं ह्यावेळेस आपण काहीतरी वेगळं काढावं, त्यामुळे इथे मी अशा प्रकारे छोटे छोटे फुलं काढलेले आहेत. त्यामुळे सुद्धा केक खूप छान दिसतो किंवा वेगळी अशी डिझाईन वाटते. तर अशा प्रकारे आपण सर्व फ्लावर जे आहे ते काढून घेणार आहोत. हे फ्लावर खूप छान दिसतात काढल्यानंतर. आपला केकसुद्धा एकदम वेगळा असा हटके दिसतो. तर आपले फ्लावर जे आहेत ते काढून झालेले आहेत. आता आपण केकच्या वरच्या साईडने देखील फ्लावर काढणार आहोत. तर इथे मी फ्लावर काढण्यासाठी तेच नोझल वापरलेलं आहे किंवा तीच क्रीम वापरलेली आहे आणि इथे मी M1 नोझलनेच हे फ्लावर काढून घेत आहे. खूप छान असे फ्लावर येतात. आणि आता फ्लावर म्हणल्यावर पानं हे येणारच. तर त्यासाठी इथे मी लीफ नोझलचा वापर केलेला आहे आणि लीफ नोझलचा वापर करून पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची व्हिप क्रीममध्ये थोडासा ग्रीन कलर मिक्स करून अशा प्रकारे हिरव्या कलरची क्रीम तयार केलेली आहे. आणि लीफ नोझलचा वापर करून अशा प्रकारे मी फुलांना पानं काढून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता आपले पानं जे आहेत ते खूप छान असे तयार झालेले आहेत किंवा छानही दिसत आहेत. खूप साधी सिंपल डिझाईन आहे. फक्त तुम्हाला पायपिंग बॅगला थोडंसं पुढे मागे करून अशा प्रकारे जे पानं आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असा केक दिसायला लागलेला आहे. आणि आता आपण त्याला थोडंसं लुक देण्यासाठी इथे मी चॉकलेट बॉल वापरलेले आहे. मार्केटमध्ये असे चॉकलेट बॉल तुम्हाला खूप सहज मिळून जातील. आणि आता हे चॉकलेट बॉल आपण केकवर ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता त्याने केकला खूप छान असा लुक आलेला आहे किंवा खूप छान असा केक दिसत आहे. आणि याला आणखीन थोडासा लुक यावा केकला, त्यासाठी मी बाजारामध्ये जे मल्टी कलरचे बॉल मिळतात शुगर बॉल ते वापरलेले आहेत. त्यामुळे सुद्धा आपला केक जो आहे तो खूप छान दिसतो किंवा एकदम बेकरी स्टाईल असा दिसतो. तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे तो खूप छान असा दिसायला लागलेला आहे. खूप साध्या सोप्या व सिंपल अशा डिझाईन आहेत त्या तुम्ही सहज करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा केक शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही ह्या डिझाईन खूप सहज करू शकता. मी अशाच डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत असते. तर फ्रेंड्स, मी आपल्या या मराठी तेजश्री किचन या चॅनलवर तुमच्यासाठी नेहमी साधे व सिंपल व सोप्या पद्धतीचे केक घेऊन येत असते. जर तुम्हाला ॲडव्हान्स केक शिकायचे असतील तर तुम्ही आपल्या तेजश्री केक या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे मी तुम्हाला ॲडव्हान्स केक शिकवणार आहे किंवा 3D केक कसे तयार करायचे हे सुद्धा दाखवणार आहे किंवा वेगवेगळ्या थीमचे केकसुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्या त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी केकची कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.